Hello everyone. Hello everyone. Myself Dr. Sujit Jadhav from Department of Botany, SBR College Maswad. And in today's lecture, in today's session, we are going to start with our subunit 1.3, classification of insects based on metamorphosis. In our last lecture, we have already discussed about classification of insects based on mouth parts, and this is another system of classification for the insects that is based on metamorphosis. So first of all, one should understand what is the meaning of metamorphosis. And this particular system of classification, that is metamorphosis, which is a very important method during discussing these insects. Here metamorphosis means these are nothing but these are the changes, or one can say developments found in the life cycle of the insect. We know well every insect is having some changes or the developments during its entire tenure of the life cycle, and these changes, what we call them as metamorphosis. The immature stage is transformed into mature or adult stage, what we call it as a metamorphosis. म्हणजेच एखादा इन्सेक्ट जर लहान असेल, एक स्टेजमध्ये असेल, तर तो इन्सेक्ट जेव्हा त्याचे कॅटरपिलर तयार होते किंवा त्याच्यापासून त्याचा ॲडल्ट तयार होतो, हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे, हे जे चेंजेस आहेत त्या इन्सेक्टच्या लाईफमध्ये घडणारे, या चेंजेसला आपण मेटामॉर्फोसिस असं म्हणणार आहे. दीज चेंजेस आर फिजिकल, म्हणजे बाहेरून आपल्याला कळणार आहेत हे चेंजेस. दॅट इज इन्सेक्ट शो डेव्हलपमेंट इन फिजिकल स्ट्रक्चर लाईक साईज, शेप, कलर एट्सेट्रा. त्या इन्सेक्टच्या लाईफमध्ये त्या इन्सेक्टचा साईज बदलेल किंवा शेप त्याचा चेंज होईल किंवा त्याचा कलर बदलेल. या प्रकारचे डोळ्यांनी दिसणारे जे चेंजेस त्या इन्सेक्टच्या लाईफमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, त्या चेंजेसला आपण मेटामॉर्फोसिस असं म्हणणार आहे. सम इन्सेक्ट शोज व्हॅरियस चेंजेस ड्युरिंग देअर एंटायर लाईफ, व्हाईल सम इन्सेक्ट्स डू नॉट हॅव मच मोर ऑर एनी चेंजेस ऑर व्हेरी लेस चेंजेस, अँड सम इन्सेक्ट्स शो फ्यू डेव्हलपमेंट्स ड्युरिंग देअर लाईफ स्पॅन. म्हणजे काही इन्सेक्टमध्ये तुम्हाला टोटल बदल झालेला दिसेल. फॉर एक्झाम्पल, एखादी अळी आपण पाहतो, कॅटरपिलर पाहतो, आणि त्या अळीपासून एक सुंदर फुलपाखरू तयार होतं. अळीमध्ये आणि फुलपाखरामध्ये स्ट्रक्चरली काही सिमिलॅरिटी नाही आहेत, दोन्ही दिसायला पूर्णपणे वेगवेगळे दिसत आहेत, पण तो एक इन्सेक्टच्या लाईफचा पार्टच असतो, लक्षात घ्या. असे ड्रॅस्टिक चेंजेस आपल्याला पाहायला मिळतील काही इन्सेक्टच्या लाईफमध्ये, पण काही इन्सेक्टच्या लाईफमध्ये तुम्हाला अतिशय छोटे कमी प्रमाणामध्ये बदल घडलेले दिसून येतात. फॉर एक्झाम्पल, आपण नाकतोडा पाहिला असेल, हिरव्या रंगाचा पानांवरती सापडणारा किंवा करड्या रंगाचा अशा पद्धतीचा नाकतोडा तुम्ही पाहिला असेल. त्या नाकतोड्यामध्ये किंवा सरडा तुम्ही पाहिला असेल, त्या सरड्याच्या लाईफमध्ये आपल्याला बदल दिसत नाहीत फारसे. किंवा तुम्ही स्नेक पाहिला असेल, साप पाहिला असेल, या स्नेकच्या लाईफमध्ये तो जसा लहानपणी दिसतो त्याच पद्धतीने तो मोठ्यापणी दिसत असतो, फक्त त्याचा साईज किंवा शेप हा बदललेला असतो. अशा पद्धतीचे काही मायनर चेंजेस त्या इन्सेक्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मात्र काही इन्सेक्टमध्ये तुम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले पाहायला मिळू शकतात. वन बाय वन वी विल डिस्कस अबाउट दिस क्लासिफिकेशन बेस्ड ऑन मेटामॉर्फोसिस. दीज चेंजेस लीड टू देअर आयडेंटिफिकेशन अँड द लॉसेस कॉज्ड बाय देम टू द क्रॉप्स. म्हणजे हे चेंजेस आपण का पाहायचे आहेत, कारण त्याचं आयडेंटिफिकेशन त्याच्यावरती ठरणार आहे, हे लक्षात घ्या. So the study of these changes or development is important as far as their management is related. म्हणजे आपल्याला हे चेंजेस किंवा हे क्लासिफिकेशन का बघायचं आहे या इन्सेक्टमध्ये, कारण आपल्याला या इन्सेक्टला मॅनेज करायचं आहे, चेक करायचं आहे किंवा कंट्रोल करायचं आहे. मेटामॉर्फोसिस इज ऑल्सो टिपिकली रिक्वायर्ड फॉर सेक्शुअल मॅच्युरिटी. Metamorphic members of these species are typically unable to mate or reproduce.
If metamorphosis did not occur, tadpoles could not become frogs and larvae could not become full grown adults capable of reproduction. म्हणजे या ठिकाणी एक बेडकाचं उदाहरण घेतलेलं आहे बघा आपण. मेटामॉर्फोसिस समजून घेण्यासाठी तुम्ही बेडूक पाहिला असेल सगळ्यांनी, पण हा बेडूक जर तुम्ही यंग स्टेजमध्ये पाहिला तर तो आपल्याला माशाप्रमाणे पाण्यामध्ये तरंगताना पाहायला मिळतो. म्हणजे बेडकाची अंडी जी आहेत ती पाण्यामध्ये घातली जातात, पाण्यामध्ये त्या अंड्यांमधून त्याची कॅटरपिलर बाहेर येते, म्हणजेच त्याला आपण टॅडपोल म्हणतोय, जो पाण्यामध्ये पोहत असतो, माशाप्रमाणे दिसतो आणि त्याचं कन्व्हर्जन मोठ्या ॲडल्टमध्ये म्हणजेच फ्रॉग ज्याला म्हणतोय त्याच्यामध्ये होतं. आता हा जो पाण्यातला मासा आहे, बेडूक मासा ज्याला म्हणतो आपण, तो दिसायला आणि ॲडल्ट फ्रॉग जो आहे, बेडूक जो आहे, तो दिसायला अतिशय विभिन्न असतात. दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲज मेटामॉर्फोसिस. हे जे काही चेंजेस त्याच्यामध्ये दिसत आहेत आपल्याला त्या लाईफमध्ये त्या इन्सेक्टच्या, त्याला म्हणायचं मेटामॉर्फोसिस. विदाउट रिप्रोडक्टिव्हली मॅच्युअर मेंबर्स दीज स्पीसीज वुड क्विकली डाय ऑफ. द बेनिफिट ऑफ मेटामॉर्फोसिस मे लाय इन इट्स ॲबिलिटी टू रिड्यूस कॉम्पिटिशन. म्हणजे हे मेटामॉर्फोसिस का घडवून आणलं जातं आहे तर त्याच्यामध्ये होणारं कॉम्पिटिशन यंग स्टेजमध्ये आणि ॲडल्ट स्टेजमध्ये. ह्युमन बिईंगमध्ये बघा, यंग माणूस असेल किंवा ओल्ड माणूस असेल, त्या दोघांचंही जगणं कशासाठी आहे, सिमिलर टाईप ऑफ फूड खाण्यासाठी आहे. हे टाळण्यासाठी हे कॉम्पिटिशन जे आहे यंग माणसामध्ये आणि ओल्ड माणसामध्ये, दोघांमध्ये मग कॉम्पिटिशन चालू होतं, कारण त्यांचं दोघांचं अन्न हे सारखंच आहे, सिमिलर आहे. पण इन्सेक्टने काय केलेलं आहे, ही कॉम्पिटिशन टाळण्यासाठी यंग स्टेज जी आहे ती बेडकाची पाण्यामध्ये आहे, ओल्ड स्टेज जी आहे ती जमिनीवरती आहे, दोघांचं अन्न वेगवेगळं आहे. दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲज दे ट्राय टू रिड्यूस द कॉम्पिटिशन फॉर द फूड. Pre-metamorphic animals typically consume completely different resources from their adult forms. Tadpoles live in water, eating algae and plants. Frogs live on land, breathing air and eating insects. म्हणजे टॅडपोल जो आहे तो देव मासा किंवा पाण्यातला मासा जो आहे, बेडूक मासा ज्याला म्हणतो आपण, देव मासा नव्हे बेडूक मासा म्हणतो त्याला आपण. हा बेडूक मासा अल्गी खातोय किंवा प्लांट खातोय पाण्यामधले, आणि त्याचीच ॲडल्ट स्टेज जी आहे, बेडूक जो आहे तो कशावरती जगतोय तर इन्सेक्ट खाऊन जगतोय. म्हणजे दोन्ही स्टेजमध्ये त्या एका इन्सेक्टचं अन्न जे आहे ते वेगवेगळं आहे, लक्षात घ्या. कॅटरपिलर्स ईट लीव्स, बटरफ्लाईज लिव्ह ऑन नेक्टर. म्हणजे आपल्याला फुलपाखराचं उदाहरण जरी आपण घेतलं तरी फुलपाखरू जी आहे, ॲडल्ट स्टेज जी आहे फुलपाखराची, मोठी स्टेज जी आहे, ओल्ड स्टेज जी आहे, ती नेक्टर म्हणजे त्या फुलांमध्ये असणारा रस शोषून जगत असते. आणि त्याची कॅटरपिलर स्टेज जी आहे, बटरफ्लाय तयार होण्याच्या पूर्वीची जी स्टेज आहे ती पानं खाऊन जगते. म्हणजे दोन्ही स्टेजेस जे आहेत, कॅटरपिलर आणि ॲडल्ट म्हणजे बटरफ्लाय, दोन्हीचं खाण्याची पद्धत जी आहे, खाणं जे आहे हे वेगवेगळं आहे, लक्षात घ्या. लक्षात येतं आहे. दिस प्रिव्हेंट्स द कॉम्पिटिशन बिटवीन द यंगर अँड ॲडल्ट्स फ्रॉम द सेम स्पेसीज अँड द मेंबर्स कॅन कम्प्लीट द रिप्रोडक्शन सक्सेसफुली. अशा पद्धतीनं हे सक्सेसफुल जगणं त्यांचं जे आहे हे घडत असतं. Insect follow 3 different types of metamorphosis and their classification based on metamorphosis is discussed below. मग यामध्ये हे इन्सेक्टचं जे क्लासिफिकेशन आहे हे 3 वेगवेगळ्या प्रकारचं आहे, मेटामॉर्फोसिसवरती डिपेंड. मेटामॉर्फोसिस हा एक जर क्रायटेरिया आपण पकडला तर 3 वेगवेगळ्या प्रकारचे सब क्लासिफिकेशन सिस्टीम या इन्सेक्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. कोणते आहेत ते? पहिलं जे आहे क्लासिफिकेशन दॅट इज इन्सेक्ट्स विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस. इन्सेक्ट्स विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस दॅट इज व्हॉट वी कॉल इट ॲज ग्रॅज्युअल मेटामॉर्फोसिस. परंतु याचं डिस्कशन सुरू करण्याच्या पूर्वी आपण जे सगळेजण हा व्हिडिओ पाहताय, सगळ्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी असणारं जे लाईकचं बटन आहे ते लाईकचं बटन तुम्ही प्रेस करा. त्याचबरोबर ज्यांनी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे हे तुम्ही तुमच्या
चॅटबॉक्समध्ये त्या ठिकाणी टाईप करा. तर वळूया आपण आता आपलं जे पहिलं सब क्लासिफिकेशन सिस्टीम आहे, इन्सेक्ट्स विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस, दॅट इज ग्रॅज्युअल मेटामॉर्फोसिस. These types of insects do not follow any large or remarkable physical changes during their life cycle are included in this category. या कॅटेगरीमध्ये कोणते इन्सेक्ट आहेत ज्यामध्ये मेटामॉर्फोसिस इनकम्प्लीट आहे किंवा ग्रॅज्युअल आहे, कमी प्रमाणात आहे, थोडंसं आहे, अशा इन्सेक्टला या कॅटेगरीमध्ये आपण बसवणार आहे इन्सेक्ट विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस, दॅट इज ग्रॅज्युअल मेटामॉर्फोसिस. The young insects are looking like that of adult in appearance and behavior, but size and shape are different. यंग कॅटरपिलर जो आहे किंवा यंग जो इन्सेक्ट आहे त्या इन्सेक्टच्या लाईफमधला यंगर स्टेज जी आहे ती एक्झॅक्टली सिमिलर दिसत असते त्याच्या ॲडल्टप्रमाणे, फक्त त्याच्यामध्ये फरक कुठं आहे, साईज आणि शेपमध्ये. जसं ह्युमन बिईंगमध्ये सुद्धा एक छोटीशी बेबी, नवीन जन्माला आलेली बेबी, त्या बेबीला सुद्धा मोठ्या माणसांप्रमाणेच 2 हात 2 पाय 2 डोळे 2 कान 1 नाक अशा पद्धतीचं स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतं. बरोबर आहे, फक्त त्याचा साईज आणि शेप वेगळा वेगळा आहे, एवढाच फरक आहे. दिस इज कॉल्ड ॲज इन्सेक्ट्स विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस. यामध्ये कोणकोणते कॅरेक्टर आपल्याला पाहायला मिळत आहेत? This type is found in primitive type of insects like grasshoppers, praying mantis, cockroaches, etc. कॉक्रोचचं लहान पिल्लू पाहिलं तुम्ही, घरामध्ये सापडणारं झुरळ, त्याचं लहान पिल्लू जरी पाहिलं, यंग स्टेज जरी पाहिलीत आणि ॲडल्ट स्टेज जरी पाहिलीत तरी दोन्ही दिसायला अगदी सारख्याच असतात, लक्षात घ्या. The young one hatched out of the eggs are looking similar to the adult ones in general body structure, habits, habitat, etc. except the relative size and shape. म्हणजे छोटंसं झुरळाचं पिल्लू असेल ते दिसायला सारखंच असतं, त्याचे कॅरेक्टर्स, फक्त साईज आणि शेप सोडला तर बाकी त्याचा कलर असेल, त्याच्यामध्ये जे काही बॉडी पार्ट्स आहेत ते सगळे बॉडी पार्ट्स हे ओल्डर प्रमाणेच आपल्याला दिसतील यंगरमध्ये सुद्धा. ॲज वेल ॲज द कॅरेक्टर्स लाईक विंग्स, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स फाउंड इन ॲडल्ट्स आर नॉट प्रेझेंट इन यंग वन्स. म्हणजे बदल कुठं आहे बघा, फक्त साईज आणि शेप, त्याचबरोबर विंग्स आणि रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स हे फक्त यंग वनमध्ये नसतात, जे ओल्डमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, ओल्डर वनमध्ये पाहायला मिळतात. दीज इन्सेक्ट्स फॉलो मोल्टिंग्स, कात टाकणे. मोल्टिंग म्हणजे काय? कात टाकणे. सापाची कात टाकलेली आपण पाहतो. सापामध्ये सुद्धा बघा तुम्हाला नवीन जे साप अंड्यातून बाहेर आलेलं पिल्लू आहे ते अगदी सिमिलर दिसत असतं त्याच्या ओल्ड स्टेजप्रमाणेच, फक्त त्याच्यामध्ये काय बदल आहे, साईज आणि शेपचा, किंवा त्याला रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स नसतील. यंग वनला, ओल्ड वनला रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स असतील. आणि तो सापसुद्धा आपल्याला कात टाकताना दिसतो, मोल्टिंग्स ज्याला आपण म्हणतोय, मोल्टिंग्स. द यंग वन इज इन दिस टाईप ऑफ इन्सेक्ट इज नोन ॲज निम्फ. या पद्धतीचं क्लासिफिकेशन असणाऱ्या इन्सेक्ट्समध्ये ज्याच्यामध्ये इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस आपल्याला पाहायला मिळतं आहे त्याच्या यंग स्टेजला आपण काय म्हणणार आहे, निम्फ असं म्हणणार आहे. MCQला हे प्रश्न विचारले जाऊ शकतात बघा. द इन्सेक्ट्स विच आर हॅव्हिंग इनकम्प्लीट टाईप ऑफ मेटामॉर्फोसिस द यंग स्टेज इज नोन ॲज डॅश डॅश. तर त्याचं उत्तर काय असणार आहे, निम्फ. द निम्फ कम्प्लीट्स ॲन independent life and converts to adult after several molts. It sheds its exoskeleton 4 to 8 times. म्हणजे 4 ते 8 वेळा त्याची एक्झोस्केलेटन म्हणजे त्याची स्किन जी आहे ती फेकून देतो तो. सापामध्ये सुद्धा बघा आपल्याला त्या सापाच्या आयुष्यामध्ये 2-3 वेळेला आपल्याला मोल्टिंग झालेले पाहायला मिळतात. म्हणजे त्याची कात टाकण्याची प्रोसेस जी आहे, त्याचे एक्झोस्केलेटन जे आहे, बाहेरची स्किन जी आहे ती तो फेकून देत असतो. तशाच पद्धतीने या इन्सेक्टमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. द निम्फ इट्स द सेम फूड ॲज द ॲडल्ट. इथं फूड हॅबिट जे आहे ते सिमिलर आहे बघा, दोन्ही ॲडल्ट स्टेजमध्ये आणि यंग स्टेजमध्ये. वेन इट बिकम्स ॲन ॲडल्ट द मोल्टिंग डज नॉट ऑकर्स. ज्यावेळी इन्सेक्ट मोठा होणार आहे त्यावेळी मोल्टिंग्स थांबतात. ॲट ईच मोल्ड द एक्झोस्केलेटन इज पार्शियली मोल्टेड, अ लिटिल पोर्शन ऑफ एक्झोस्केलेटन केप्ट ॲज इट इज. The adult shows wing pads at second and third thoracic segment at early stage of development and then gradually increases in size by mitotic division in each mold.
म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या थोरॅसिक सेगमेंटवरती आपल्याला या इन्सेक्टमध्ये ॲडल्ट पार्टमध्ये आपल्याला विंग पॅड दिसून येतात. द लाईफ सायकल स्टेजेस प्रेझेंट इन दिस टाईप ऑफ इन्सेक्ट्स आर एग्स विच गिव्ह राईज टू निम्फ अँड निम्फ डेव्हलप ॲडल्ट्स. म्हणजे या पद्धतीचं क्लासिफिकेशन कुठले इन्सेक्ट असणार आहेत ज्याच्यामध्ये एग स्टेज, त्या एगपासून तयार झालेला निम्फ आणि निम्फपासून तयार झालेला ॲडल्ट, या 3 स्टेजेस आपल्याला पाहायला मिळतात. ड्यू टू ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट ऑफ डिफरंट स्टेजेस द नेम इज गिवन ग्रॅज्युअल मेटामॉर्फोसिस. स्लो बट स्टडी चेंजेस आर ऑब्झर्व्ड इन दिस टाईप. These insects show differences in color and markings in nymph and adult stage. So this is the figure what we have regarding the classification based on metamorphosis. या फिगरमध्ये बघा 3 स्टेजेस तुम्हाला दिसत आहेत. ही एक सायकल आहे, इन्सेक्टची लाईफ सायकल त्याला म्हणतोय आपण. म्हणजे एक पासून निम्फ तयार होतो, निम्फपासून ॲडल्ट तयार होतो, ॲडल्ट पुन्हा एग्स घालतात, अंडी घालतात आणि पुन्हा त्याच्यापासून निम्फ, पुन्हा ॲडल्ट. ही एक लाईफ सायकल आहे, लक्षात घ्या. या पद्धतीच्या इन्सेक्ट्समध्ये या 3 स्टेजेस लाईफ सायकलमधल्या आपल्याला पाहायला मिळतात, ज्या आत्ता इथं फिगरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. लक्षात येते. आता दुसरं जे क्लासिफिकेशन सिस्टीम आहे दॅट इज इन्सेक्ट्स विदाउट मेटामॉर्फोसिस. याच्या आधीच आपण पाहिलेलं इन्सेक्ट्स विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस. हा जो दुसरा टाईप आहे दॅट इज इन्सेक्ट्स विदाउट मेटामॉर्फोसिस. यामध्ये काय आहे बघा, कॅरेक्टर कसे आहेत किंवा कशा पद्धतीचं आपल्याला लाईफ सायकल पाहायला मिळणार आहे. द इन्सेक्ट्स ऑफ दिस टाईप आर नॉट शोईंग मेजर डिफरन्सेस इन द यंग वन अँड द ॲडल्ट. देअर आर नो विंग्स प्रेझेंट ॲट ऑल इन दिस टाईप ऑफ इन्सेक्ट्स. These insects complete their life cycle by crawling on the plant parts. म्हणजे याच्यामध्ये यंग आणि ॲडल्टमध्ये अजिबात फरक आपल्याला पाहायला मिळत नाही. देर इज नो विंग्स प्रेझेंट ॲट ऑल इन दिस टाईप ऑफ इन्सेक्ट्स. या इन्सेक्टच्या लाईफ सायकलमध्ये कुठंही आपल्याला विंग्स पाहायला मिळणार नाहीत. जसं आपण इन्सेक्ट्स विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस मगाशी जो टाईप आपण पहिला त्याच्यामध्ये आपल्याला कॉक्रोचेसमध्ये विंग्स पाहायला मिळतात, बरोबर आहे. पण ते विंग्स फार ताकदवान नसतात, पण त्याच्यामध्ये विंग्स आपल्याला पाहायला मिळतात. पण हा जो दुसरा टाईप आपण पाहतोय इन्सेक्ट्स विदाउट मेटामॉर्फोसिस, याच्यामध्ये आपल्याला टोटली विंग्स पाहायला मिळणार नाहीत. दीज इन्सेक्ट्स कंप्लीट देअर लाईफ सायकल बाय क्राउलिंग ऑन द प्लांट पार्ट्स. क्राउलिंग म्हणजे सरपटणे. The newly hatched nymph is small in size and does not show reproductive organs as present in the adult stage. इथं सुद्धा निम्फमध्ये आणि ॲडल्टमध्ये फरक कुठला आहे तर फक्त रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सचा. निम्फमध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स नाहीत आणि ॲडल्टमध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आपल्याला पाहायला मिळतात. द फुल्ली ग्रोन ॲडल्ट इज लार्ज इन साईज ॲज कम्पेअर टू द निम्फ. द 3 stages are found in this type of insects like eggs, nymph and adult. After hatching eggs, the nymph comes out which is exactly look like that of an adult. They undergo molting and develop into adult. इथं सुद्धा मोल्टिंग्स आहेत. इथं सुद्धा कात टाकण्याची जी प्रोसेस आहे ही प्रोसेस ज्याला आपण मोल्ट म्हणतोय तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. The only difference between nymph and adult is presence of reproductive structures and लार्ज साईज अँड शेप. म्हणजे इथं तुम्ही जर एक्झाम्पल घेतलं कशाचं, सापाचं एक्झाम्पल इथं घेऊया आपण. विदाउट मेटामॉर्फोसिस साप हा यंग स्टेजमध्ये अंड्यामधून बाहेर आल्यानंतर जसा दिसतो तसाच आपल्याला मोठा झाल्यानंतर दिसतो. लक्षात घ्या. फक्त त्याच्यामध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स या ॲडल्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतील तयार झालेले आणि त्याचा साईज आणि शेप बदललेला आपल्याला पाहायला मिळेल. They undergo moltings and reach to sexually developed stage called as adult. The nymph gets bigger only and no any rearrangement of the body. For example, springtail, silverfish, lepesma, etc. These are some examples. Springtail म्हणजे आत्ताच्या या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला गार्डनमध्ये फुलझाडं जी आहेत त्या फुलझाडांवरती आपल्याला पानं खाऊन जगणारी एक अळी पाहायला मिळते, त्याला आपण स्प्रिंगटेल असं म्हणतो.
या ठिकाणी बघा त्याची ही सेकंड लाईफ सायकल जी आहे इन्सेक्ट्स विदाउट मेटामॉर्फोसिस, त्याच्यामध्ये ही लाईफ सायकल आपल्याला पाहायला मिळते. इथं बघा अंड्यापासून न्यूली हॅचड निम्फ तयार झालेला आहे, त्याच्यामधूनच त्याचा लॅटर निम्फ जो मोठा झाला आहे साईजने आणि त्याच्यापासून फुल ग्रोन ॲडल्ट आपल्याला पाहायला मिळतोय. इथं तुम्ही जर न्यूली हॅचड निम्फ पाहिलात आणि ॲडल्ट पाहिलात या फिगरमध्ये, तिन्ही स्टेजेस तुम्हाला सारख्या दिसत आहेत बघा. अंड्याची स्टेज सोडली तर बाकी सगळा यंग निम्फ आणि ओल्डर इन्सेक्ट हे दोन्ही आपल्याला कम्प्लिटली सारखे दिसत आहेत. फक्त साईज आणि शेप बदललेला आहे आणि फक्त त्याच्यामध्ये फरक कुठला आहे, ॲडल्टमध्ये आपल्याला रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स तयार झालेले दिसतील. एवढा फरक फक्त या विदाऊट मेटामॉर्फोसिसमध्ये दिसतो आपल्याला, जो की तुम्ही मगाशी जो पहिला टाईप पाहिला ज्याच्यामध्ये इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला निम्फला विंग्ज नाही आहेत, मात्र ओल्डर तो जो काही ॲडल्ट आहे त्याला आपल्याला विंग्ज दिसतात. जसं आपण झुरळाचं उदाहरण पाहिलं, इथं आपण लेपिस्माचं उदाहरण पाहतोय. लक्षात येत आहे हा फरक आहे दोन्हीमध्ये, लक्षात घ्या. इन्सेक्ट्स विदाउट मेटामॉर्फोसिस आणि इन्सेक्ट्स विथ ग्रॅज्युअल मेटामॉर्फोसिस हा फरक आहे दोन्हीमध्ये. आणि तिसरा जो टाईप आहे दॅट इज इन्सेक्ट्स विथ कम्प्लीट मेटामॉर्फोसिस. म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळणार आहे, टोटल ड्रास्टिक चेंजेस आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कम्प्लीट चेंजेस. कम्प्लीट मेटामॉर्फोसिस म्हणजे कम्प्लीट चेंजेस, ग्रॅज्युअल मेटामॉर्फोसिस म्हणजे किंवा इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस म्हणजे थोडेसे बदल, व्हेरी फ्यू चेंजेस. आणि इन्सेक्ट्स विदाउट मेटामॉर्फोसिस म्हणजे देर इज नो चेंज. मेटामॉर्फोसिसचा अर्थ तुम्ही काय घेऊ शकता की त्या ठिकाणी चेंजेस, कम्प्लीट चेंजेस, इनकम्प्लीट चेंजेस आणि नो चेंजेस हे 3 प्रकार आहेत. नो मेटामॉर्फोसिस, इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस आणि कम्प्लीट मेटामॉर्फोसिस. आता कम्प्लीट मेटामॉर्फोसिस म्हणजे काय ते बघूया आपण. दिस टाईप ऑफ इन्सेक्ट शो एग्ज, लार्वा, प्युपा अँड ॲडल्ट. हे 4 स्टेजेस आपल्याला या इन्सेक्ट्समध्ये पाहायला मिळतात. म्हणजे एग म्हणजे अंडी, लार्वा म्हणजे कॅटरपिलर किंवा अळी ज्याला म्हणतोय मराठीमध्ये आपण. त्यानंतर जी स्टेज आहे ती म्हणजे प्युपा म्हणजे कोश, याच्यामध्ये कोश तयार होणार आहे. आणि ॲडल्ट म्हणजे जो ओल्डर स्टेज आहे त्याला आपण ॲडल्ट म्हणतोय. या 4 स्टेजेस या इन्सेक्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दीज 4 स्टेजेस आर डेव्हलप्ड विच डू नॉट रिझेंबल विथ इच अदर. या 4ही स्टेजेस एकमेकांशी कुठंही त्याचं दिसण्यामध्ये, कलरमध्ये, साईजमध्ये, शेपमध्ये एकमेकांशी कुठंही कसल्याही प्रकारचं रिलेशन नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे जसं आपण इन्सेक्ट विदाउट मेटामॉर्फोसिसमध्ये पाहिलं की यंगर आणि ओल्डर दिसायला सारखेच आहेत, इन्सेक्ट्स विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिसमध्ये पाहिलं यंगर आणि ओल्डर सारखेच आहेत, फक्त ओल्डरमध्ये विंग्स तयार झालेत. इथं तसं तुम्हाला या 4ही स्टेजेस, एग असेल, कॅटरपिलर असेल, प्युपा असेल आणि ॲडल्ट असेल, या 4ही स्टेजेसमध्ये कोणतीही सिमिलॅरिटी तुम्हाला दिसणार नाही आहे. Physical and physiological changes are found at large in this type of metamorphosis. That is, appearance and behavior is totally different, as well as the eating habits are also different in them. म्हणजे या पद्धतीचा इन्सेक्ट्स जे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला अंड्यामधून जी अळी तयार होईल, त्या अळीपासून प्युपा तयार होईल म्हणजे कोश तयार होईल, आणि त्या कोशापासून ॲडल्ट तयार होईल म्हणजे फुलपाखरू तयार होईल. या 4ही स्टेजेसमध्ये कोणतीही सिमिलॅरिटी आपल्याला दिसणार नाही आहे. फिजिकल आणि फिजिओलॉजिकल बदल मोठ्या प्रमाणामध्ये या टाईपच्या इन्सेक्ट्समध्ये आपल्याला पाहायला मिळतील. द हॅबिटॅट्स आर ऑल्सो टोटली डिफरंट इन इच स्टेज. हॅबिटॅट म्हणजे तो इन्सेक्ट जिथं जगतोय, जिथं वाढतोय, ज्या वातावरणामध्ये तो मोठा होणार आहे ते वातावरण सुद्धा टोटली चेंज असणार आहे. द एग्ज आर हॅच्ड अँड लार्वा कम्स आउट विच मे फीड ऑन लीव्स ऑफ द क्रॉप प्लांट विच आफ्टर अटेंडिंग फुल ग्रोथ अंडरगो प्युपा स्टेज. द एग स्टेज इज रेस्टिंग फेज अँड डू नॉट कॉज डॅमेज टू द क्रॉप्स. लार्वी म्हणजे ज्याला आपण कॅटरपिलर म्हणतोय, लार्वा ग्रो अँड मोल्ट सेव्हरल टाइम्स अँड अटेंड फुल ग्रोथ. द फ्लाय लार्वा आर कॉल्ड ॲज मॅगट्स, बीटल्स, लार्वी नोन ॲज ग्रब्स
अँड द लार्वी ऑफ बटरफ्लाईज अँड मॉथ्स आर कॉल्ड ॲज कॅटरपिलर्स. म्हणजे यामध्ये सुद्धा तुम्हाला MCQ अशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो. द फ्लाइंग लार्वा इज कॉल्ड ॲज डॅश डॅश. त्याचं उत्तर काय असणार आहे? मॅगट्स असणार आहे. किंवा बीटल लार्वा इज नोन ॲज डॅश डॅश. त्याचं उत्तर असणार आहे ग्रब्स. किंवा लार्वा ऑफ बटरफ्लाय अँड मॉथ्स आर कॉल्ड ॲज डॅश डॅश. त्याचं उत्तर असणार आहे कॅटरपिलर्स. लक्षात घ्या. द लार्वल बॉडी इज सॉफ्ट अँड वर्म लाईक. म्हणजे अळीप्रमाणे. वर्म म्हणजे काय? अळी. लार्वा आपल्याला अळीप्रमाणे दिसणार आहे, अळीच दिसणार आहे. द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द लार्वा इज देअर रिव्हनस फीडिंग. म्हणजे त्याचं खाण्याचं जे हॅबिट आहे मोठ्या प्रमाणामध्ये ते खात असतात. ड्युरिंग देअर ग्रोथ लार्वा मोल्ड्स देअर स्किन सेव्हरल टाइम्स. द प्युपल स्टेज बिगिन्स विथ द फॉर्मेशन ऑफ कुकुन्स अराउंड द लार्वा. म्हणजे प्युपल स्टेज कधी तयार होणार आहे किंवा कोश कधी तयार होणार आहे? तर ककून तयार केला जातो. तो लार्वा जो आहे त्या लार्वाच्या कडेनं एक घर तयार केलं जातं, घरटं तयार केलं जातं. तुम्ही बघा बऱ्याच वेळेला आपल्या नेचरमध्ये सुद्धा आपल्याला फुलपाखरू पाहायला मिळतं. ते फुलपाखरू एका कोशामधून बाहेर येतं आणि तो कोश कोणी विणलेला असतो? तर त्या कॅटरपिलरने किंवा लार्वाने, ज्याला अळी म्हणतोय आपण, त्याने तो कोश विणलेला असतो. आणि ती अळी कशापासून तयार झालेली असते? तर अंड्यापासून तयार झालेली असते. Their bodies develop more segments, internal organs, legs and wings. The pupal stage may exist for 4 days to several months. The pupal stage is rather difference creating stage in the life of insect, which is also called as resting stage. म्हणजे ही प्युपल स्टेज जी आहे ती सुद्धा रेस्टिंग स्टेज आहे. लक्षात घ्या. या 4 स्टेजेसपैकी एक स्टेज आणि प्युपल स्टेज, या 2 स्टेजेस रेस्टिंग स्टेजेस ज्याला म्हणतोय आपण. MCQला प्रश्न विचारला जाऊ शकतो. दिस डॅश डॅश स्टेज अँड डॅश डॅश स्टेज आर 2 रेस्टिंग स्टेजेस इन द लाईफ सायकल ऑफ द इन्सेक्ट. लक्षात येते? 2 उत्तर तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायची असणार आहेत. मग ते प्युपल स्टेज आणि एक स्टेज असं त्याचं उत्तर असणार आहे. प्युपेशन अंडरगोज इन डिफरंट हॅबिटॅट्स लाईक सॉईल अँड आफ्टर ग्रोथ कम्प्लिशन ॲडल्ट कम आउट ऑफ प्युपा. म्हणजे प्युपेशन जे आहे म्हणजे ज्याला आपण कोश म्हणतोय, हा कोश कुठंही असू शकेल. सॉईलमध्ये असेल, पानावरती असेल, स्टेमच्या आतमध्ये असेल, ग्रेनच्या आतमध्ये असेल, सीडच्या आतमध्ये असेल, कुठंही असू शकेल हा प्युपा. म्हणजे तो कोश कुठंही घातलेला असू शकतो. आणि प्युपाची ज्यावेळेस ग्रोथ पूर्ण होणार आहे त्याच्यामधून ॲडल्ट बाहेर येणार आहे. दिस ॲडल्ट इज हॅव्हिंग डिफरंट इटिंग बिहेवियर अँड हॅबिटॅट. द लार्वल अँड ॲडल्ट स्टेजेस शो मोल्टिंग ऑफ एंटायर एक्झोस्केलेटन. Thus, this type of insects show 2 resting stages like eggs and pupa, while 2 active stages like caterpillar and adult. म्हणजे यामध्ये असणारा जो एक स्टेज आहे आणि प्युपा आहे हे रेस्टिंग स्टेजेस आहेत. लक्षात घ्या. आणि कॅटरपिलर म्हणजे ज्याला आपण अळी म्हणतोय आणि ॲडल्ट ओल्डर स्टेज आहे, ह्या ॲक्टिव्ह स्टेजेस आहेत. म्हणजे या 2 स्टेजेस कॅटरपिलर आणि ॲडल्ट या 2 स्टेजेस प्लांटवरती अटॅक करू शकतात. लक्षात येते? So this is the diagram figure of this particular insect life cycle. That is, या ठिकाणी बघा तुम्हाला एग्स पाहायला मिळत आहेत. त्यानंतर कॅटरपिलर म्हणजे अळी पाहायला मिळते, लार्वा ज्याला म्हणतोय आपण. त्यानंतर प्युपा दिसतोय बघा आपल्याला. हा प्युपा सुद्धा रेस्टिंग स्टेज आहे. लक्षात घ्या. आणि प्युपामधून प्युपाची ग्रोथ झाली की ॲडल्ट तयार होतोय. म्हणजे मी खालच्या बाजूला मॉथ किंवा फुलपाखरू दाखवलेलं आहे बघा या फिगरमध्ये. तर या 4 वेगवेगळ्या स्टेजेस दिसायला 4ही स्टेजेस वेगवेगळ्या दिसत आहेत. यापैकी एक स्टेज आणि प्युपा स्टेज ह्या कोणत्याही प्रकारचं डॅमेज करत नाहीत त्या प्लांटला, क्रॉप प्लांटला. मात्र कॅटरपिलर स्टेज आणि ॲडल्ट स्टेज या 2 स्टेजेस मात्र त्या प्लांटला अटॅक करू शकतात. प्लांटची लिव्स खाऊ शकतात, फुलं खाऊ शकतात, पानं खाऊ शकतात, त्याची सीड्स खाऊ शकतात, एटसेट्रा, स्टेम खाऊ शकतात, रूट्स खाऊ शकतात, वॉट एव्हर. लक्षात येत आहे? सो दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲज इन्सेक्ट विथ कम्प्लीट मेटामॉर्फोसिस. याला कम्प्लीट मेटामॉर्फोसिस का म्हटलेलं आहे? कारण टोटल चेंजेस, कम्प्लीट चेंजेस त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र आपण पहिला जो टाईप पाहिला तो म्हणजे इन्सेक्ट विथ
विदाउट मेटामॉर्फोसिस, ज्याच्यामध्ये कोणतेही बदल आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. दुसरा जो टाईप पाहिला ज्याच्यामध्ये इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस आपल्याला पाहायला मिळालं, म्हणजे थोडेफार बदल झालेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि तिसरा जो टाईप आहे दॅट इज कम्प्लीट मेटामॉर्फोसिस, म्हणजे पूर्ण बदल आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. सो दिस इज व्हॉट वी कॉल इट ॲज द क्लासिफिकेशन बेस्ड ऑन मेटामॉर्फोसिस. आता याच्यामध्ये सुद्धा ही एक्झाम्पल वेगवेगळी मी जी दिलेली आहेत, अगदी एक साधं एक्झाम्पल तुम्हाला, म्हणजे आपल्या रुटीन लाईफमधलं तुम्हाला एक्झाम्पल मी सांगतो, जी एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेमध्ये लिहायची नाहीत, मात्र तुम्हाला मेटामॉर्फोसिस इनकम्प्लीट म्हणजे काय, कंप्लीट म्हणजे काय, किंवा विदाउट मेटामॉर्फोसिस म्हणजे काय हे समजण्यासाठी जी एक्झाम्पल तुम्हाला उपयोगी पडतील ती एक्झाम्पल आता मी या ठिकाणी सांगतोय. ह्या एक्झाम्पलचा आणि आपल्या स्टडीचा काही संबंध नाही आहे, परंतु आपल्याला लक्षात यावं म्हणून मी ही एक्झाम्पल सांगतोय. लक्षात घ्या, निक्षून सांगतोय की याचा आपल्या प्लांट प्रोटेक्शनशी संबंध नाही आहे, तरीसुद्धा ती एक्झाम्पल मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, कारण हा कन्सेप्ट तुमच्या लक्षामध्ये यावा म्हणून ही एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतोय. इन्सेक्ट विदाउट मेटामॉर्फोसिस म्हणजे कोणतं पाहणार तुम्ही, तर सापाचं उदाहरण तुम्ही घेऊ शकता, स्नेक, ज्याच्यामध्ये ॲडल्ट आणि यंगर वन, अंड्यामधून बाहेर पडलेलं यंग वन आणि ॲडल्ट हे दोन्ही सारखेच दिसत आहेत. सिमिलरली दे आर लुकिंग व्हेरी सिमिलर टू इच अदर. फक्त त्याच्यामध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स तयार झालेले असतात ॲडल्टमध्ये, जे यंग वनमध्ये नसतात. दुसरं एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, इन्सेक्ट विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस. सापाचं उदाहरण दिलं आहे तुम्हाला विदाउट मेटामॉर्फोसिससाठी. दुसरं उदाहरण तुम्हाला देतोय इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिसचं, ते म्हणजे कोंबडीचं. कोंबड्या तुम्ही पाहिलेल्या आहेत, अंड्यामधून कोंबडीचं पिल्लू बाहेर येतं, त्या पिल्लामध्ये आपल्याला ॲडल्ट प्रमाणे दिसत असतं ते पिल्लू, मात्र त्या पिल्लामध्ये पंख तयार झालेले नसतात, बरोबर आहे, किंवा त्या पिल्लामध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स तयार झालेले नसतात, बरोबर आहे, साईज शेप बदलतो त्याचा, बरोबर आहे. म्हणजे हे झालं. आणि त्या ॲडल्ट तयार होतो, त्या ॲडल्टला पंख असतात, पण त्या पंखांमध्ये पूर्ण ताकद नसते, ते जास्त लांबपर्यंत उडत जाऊ शकत नाहीत. हे एक्झाम्पल आहे इन्सेक्ट विथ इनकम्प्लीट मेटामॉर्फोसिस. तुमच्या लक्षात येण्यासाठी ही उदाहरणं सांगतोय. कोंबडी हे इन्सेक्ट नाही आहे, स्नेक हा इन्सेक्ट नाही आहे, लक्षात घ्या. फक्त तुम्हाला समजण्यासाठी मी ही उदाहरणं सांगतोय, लक्षात घ्या. आणि इन्सेक्ट विथ कम्प्लीट मेटामॉर्फोसिसचं उदाहरण कुठलं सांगता येईल आपल्याला, तर फुलपाखराचं उदाहरण आपल्याला सांगता येईल, ज्याच्यामध्ये अंड्यापासून कॅटरपिलर तयार होते. जी कॅटरपिलर काटेरी असते बघा, पानांवरती जगते, पानं खाऊन जगते, त्या कॅटरपिलरचा प्युपा तयार होतो, प्युपापासून फुलपाखरू तयार होतं. या चारही स्टेजेस टोटली वेगवेगळ्या दिसतात. तर ही एक्झाम्पल्स आहेत, तुम्हाला कन्सेप्ट लक्षात येण्यासाठी ह्या एक्झाम्पलचा मी उपयोग करून घेतोय. वास्तविक स्नेक हा इन्सेक्ट कॅटेगरीमध्ये मोडत नाही, किंवा कोंबडी जी आहे, हेन, चिकन हे सुद्धा इन्सेक्ट कॅटेगरीमध्ये मोडत नाही, परंतु आपल्याला समजण्यासाठी याचं उदाहरण म्हणून मी उपयोग केलेला आहे, हे निक्षून तुम्ही लक्षात ठेवा. सो दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲज क्लासिफिकेशन ऑफ इन्सेक्ट्स बेस्ड ऑन मेटामॉर्फोसिस. So I think you got all these particular points. So thank you very much. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईकचं बटन प्रेस करा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना, मित्रमंडळींना, नातेवाईकांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. आपण सर्वांनी मिळून हे चॅनल मोठं करू शकतो. त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे. तुमच्या आसपासचे मित्रमंडळी असतील, आपल्या गावामधले लोक असतील, आपले नातेवाईक असतील, त्या सर्वांना या व्हिडिओची लिंक पाठवा आणि त्या सगळ्यांना चॅनल सबस्क्राईब करायला आवर्जून सांगा. जेवढे जास्त सबस्क्रायबर तेवढं जास्त आपली पॉप्युलॅरिटी ह्या चॅनलची होऊ शकते, ज्याचा फायदा पुढं जाऊन आपल्याला होऊ शकतो. तर अशा पद्धतीच्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे. तुमचे जे कोण ओळखीचे असतील जास्तीत जास्त चॅनलचं हे करा, चॅनलची जाहिरात करा तुमच्या मित्रमंडळींमध्ये, पाहुण्या मंडळींकडं, मित्रमंडळींकडं, गावातल्या लोकांकडं, आणि चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. सो थँक्यू व्हेरी मच. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढचा टॉपिक घेऊया. थँक्यू.